गावडे आंबेरे येथे एसटी बस स्टॉपवर झालेल्या वादातून केले चाकूचे वार, 25 वर्षीय तरुणावर गुन्हा दाखल. भाजप लातूर तालुका अध्यक्षपदी भन्सी भिसे तर रेणापूर तालुका अध्यक्षपदी ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांची फेरनिवड. पाकिस्तानी बिर्याणी बॅगमधून सापडले 29 ड्रग्सचे पॅकेट्स. रायगड जिल्ह्यात पुन्हा एकच खळबळ. 2024 निवडणुकीवेळी हल्ल्याची भीती, संजय राऊत. आमदार संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल. जिल्ह्यात शिवतरखेड येथे तलाठ्याने वारसाची नोंद करण्यासाठी केलेली पैशाची मागणी भोवली. तलाठी SB जाळ्यात. संध्याकाळी उशिरा अँटी करप्शनची मोठी कारवाई. भाजपने देशातील सर्व हेलिकॉप्टर्स बुक केलेत लोकसभा निवडणूक डिसेंबरमध्ये, ममता बॅनर्जी. 2 दिवसांपूर्वी कौटुंबिक वाद, पोलीस पतीने टॉवेलने गळफास घेऊन आत्महत्या. वादग्रस्त पोलीस उपायुक्त सौरभ त्रिपाठींची राज्य गुप्त वार्ता विभागात नियुक्ती. ठाकुर्ली स्थानकातील प्लॅटफॉर्म आणि रेल्वे रूळ यांच्यात सापडून युवतीचा मृत्यू. गणेशोत्सव काळात पुण्याला धोका, वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होऊ शकतो, पोलीस ॲक्शन मोडमध्ये. मुंबईकरांना पुलावरून सांभाळून जा, गणेश आगमन मार्गावरील तब्बल 13 पूल धोकादायक. 2 महिन्यांच्या राजकीय ब्रेकनंतर पंकजा मुंडे पुन्हा सक्रिय, राज्यभरात 11 दिवसांचा दर्शन दौरा. कल्याण स्टेशनवर तांत्रिक बिघाड, लोकल गाड्या 10 ते 15 मिनिटं उशिराने. राहुल गांधी जाणार युरोप दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी 25 डिसेंबर रोजी सोलापूर दौऱ्यावर येण्याची शक्यता. पुण्यात उडान पुलाच्या कामावरून मनसेचं आंदोलन. भुसावळमध्ये 5 माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश. आणि महाराष्ट्रात सरासरीच्या तुलनेत 60% कमी पाऊस.